गावाकडच्या भूतांच्या गोष्टी. आज मी तुम्हाला थोडा काल्पनिक आणि थोडा सत्य असा एक संमिश्र असा अनुभव सांगत आहे. मी मुंबईमध्ये CSMT येथे जॉब करते. आमचा 8 जणांचा स्पेशल स्टाफ आहे. 8 जणांमधले 2 जण आमचे हेड ऑफिसर आहेत. त्यांचं नाव राज आणि सिद्धी. ते दोघे मॅरिड कपल आहेत. राज आणि सिद्धी आमचे सिनियर असले तरी आम्ही पहिले कॉलेज फ्रेंड होतो. त्यामुळे राज आणि सिद्धीला आम्ही ऑफिसमध्ये हेड ऑफिसची रिस्पेक्ट द्यायचो आणि ऑफिस बाहेर आम्ही सगळे नॉर्मल फ्रेंड प्रमाणे वागायचो. आमचा 8 जणांचा कॉलेज ग्रुप आता ऑफिस ग्रुप झाला होता. प्रत्येक कॉलेज ग्रुपमध्ये एक तरी कपल असतंच. तसंच आमच्या ग्रुपमध्ये हे एक असं कपल होतं, ते म्हणजे राज आणि सिद्धी. आणि आता दोघेही मॅरिड कपल झाले होते. सिद्धी दिसायला खूप गोड, सुंदर, आकर्षक आणि मोहक होती. तिच्या त्या मोहक रूपाला बघून कोणी पण मोहून जात असे. आणि ह्याच कारणामुळे तिच्या रूपाला बघून वाईट शक्तीही मोहून जात होत्या. तिचं हेच मोहक रूप तिच्यासाठी खूप मोठी अडचण आणि समस्या ठरणार होती याची कोणाला कल्पनाही नव्हती. आम्हाला ऑफिसकडून 7 दिवसांचं हॉलिडे पॅकेज मिळालं होतं. आता ते हॉलिडे पॅकेज कसं एन्जॉय करायचं याचा प्रश्न सर्वांच्याच डोक्यात येत होता. मग त्याच दिवशी ऑफिस सुटल्यावर राजने एक अनाउन्समेंट केली. तो बोलला, आज सगळ्यांनी घरी जेवायला या. या हॉलिडे पॅकेजचं काय करायचं ते आपण तिथेच बघू. आम्ही सगळ्यांनी होकारार्थी मान डोलावली. राजने सांगितल्याप्रमाणे आम्ही सगळे 6 जण राज सिद्धीच्या बांद्रा येथे असलेल्या फ्लॅटवर गेलो. गेल्या राजच्या मॉमने आम्हाला जेवायला बसण्यास सांगितलं. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सगळे जेवायला बसलो. आमच्याबरोबर राजचे मॉम डॅडही बसले होते. सिद्धी सगळ्यांना हवं नको ते पाहत उभी होती. काही वेळात ती पण जेवली आणि थोड्या वेळात ती मोठ्याने ओरडली. तिच्या हातामध्ये असलेलं डाळीचं पाऊल खाली पडलं. राज आणि काका काकी पण उठले. आम्ही सगळे तिला विचारू लागलो, काय झालं सिद्धी? पण तिच्या तोंडातून शब्दच फुटत नव्हते. मग राजने तिला भानावर आणलं. तिने काहीच विचार न करता राजला मिठी मारली. राजने पुन्हा एकदा विचारलं, काय झालं सिद्धी? तसं सिद्धी बोलली, बाउलमध्ये कुरूप अशा मुलीचा मला चेहरा दिसत होता. ती दिसायला खूप भयानक आणि विचित्र होती. तिच्या डोक्यावर एकही केस नव्हते. तिचे डोळे लाल झालेले. तिच्या तोंडातून रक्त येत होतं. अशा भयान अवस्थेमध्ये ती माझ्याकडे बघून हसली. हे ऐकून सगळ्यांच्या चेहऱ्याचा रंगच उडाला. प्रत्येकाच्या मनात एक वेगळीच भीती दिसत होती. तेवढ्यात राजचे डॅड बोलले, जेवण सुरू करा, सुनबाईंना भास झाला असेल. असं बोलून आम्ही त्यांच्याबरोबर जेवायला सुरुवात केली. जेवण झाल्यावर आम्ही सगळेजण हॉलमध्ये जाऊन बसलो आणि हॉलिडे पॅकेजचं काय करायचं याचा विचार करू लागलो. तेवढ्यात काका म्हणाले, तुम्ही माथेरान ट्रिप करा. हा प्लॅन काही जणांना नाही पटला, म्हणून प्रत्येक जण आपापले ऑप्शन देऊ लागले. पण काकींना हे आवडत नव्हतं, कारण काकींना ट्रिप, पिकनिक ह्यामध्ये काहीच इंटरेस्ट नव्हता. आणि सिद्धीकडे वाईट शक्ती मोहित किंवा आकर्षित होतात हे देखील त्यांना माहीत होतं. म्हणून त्यांचा असा पिकनिक स्पॉटला विरोध होता. तरीही त्या सिद्धीसाठी त्या शांत होत्या. तेवढ्यात सगळ्यांना थांबवून सिद्धीने एका स्पॉटचं नाव सांगितलं, ते म्हणजे रत्नागिरी. ती जागा सगळ्यांना पसंत पडली आणि सगळ्यांचं ठरलं. आम्ही 2 दिवसानंतर निघायचं ठरवलं होतं. आणि असं सगळं ठरवून आम्ही सगळे आपापल्या घरी गेलो. राज सिद्धी हे राहण्यासाठी गुगलवर एक जागा शोधत होते आणि त्यांना एक जागाही सापडली. त्यांनी त्या दिलेल्या नंबरवर कॉल केला. तो कॉल अस्तित्वात नाही असंच दाखवत होते. त्यानंतर राज वॉशरूममध्ये गेला. त्याच्या फोनची रिंग वाजली आणि तो फोन सिद्धीने अटेंड केला. फोनमधून मुलीचा आवाज आला. सिद्धीने तिच्याबरोबर बोलून डील फिक्स केली आणि तिने फोन खाली टेबलवर ठेवला. ती तिचं काम करू लागली. राजला बघतच ती बोलली, मी सर्व डील फिक्स केली आहे. राज म्हणाला, कोणाबरोबर डील फिक्स केली? तेव्हा सिद्धी म्हणाली, त्याच्याबरोबरच ज्यांना तुम्ही कॉल करत होता. त्यांचं नाव माया आहे असं त्यांनी मला सांगितलं. त्यावर राज बोलला, तुझा फोन लागला का त्यांना? सिद्धी म्हणाली, नाही, त्यांचाच कॉल आलेला, त्यांनी कॉल बॅक केला. राज म्हणाला, थांब सिद्धी,
तुझा नंबर त्यांच्याकडे कसा आला? तर सिद्धी बोलली, तुमच्या फोनवर आलेला. तसं राज थोडा कन्फ्यूज होऊन बोलला, माझा तर फोन स्विच ऑफ आहे. हे ऐकून सिद्धीने राजच्या टेबलवर ठेवलेला फोन चेक करायला घेतला, पण फोन टेबलवर नव्हता. राज बोलला, काय झालं? काय शोधत आहेस? यावर सिद्धी म्हणाली, अहो तुमचा फोन तिथे ठेवलेला, तोच शोधते. राज हसत बोलला, तुला काय झालं आहे सिद्धी? माझा फोन मी बेडरूममध्ये चार्जिंगला लावला आहे. सिद्धी बोलली, नाही, मी आता फोनवर बोलले आणि तिथे टेबलवर ठेवून गेले. राज बोलला, असं काय करतेस तू? तू आराम कर जरा. तुला आता जागेपणी पण स्वप्न पडायला लागले का? हे ऐकून सिद्धी रागात बोलली, मला वेड लागला आहे का? असं बोलून सिद्धी तिथून निघून गेली. दुसऱ्या दिवशी राजने सर्व तिथे राहण्याची सोय करून ठेवली. आम्ही दुसऱ्या दिवशी निघालो. आम्ही रात्रीचा प्रवास करणार होतो. रात्री 11:30ला आम्ही राजच्या इथून प्रवासाला सुरुवात केली. स्वतःची ट्रॅव्हलिंग बस असल्यामुळे राज ड्रायव्हिंग करत होता. आम्ही सगळे मजा करत प्रवास केला. हसत खेळत प्रवास करताना आम्हाला झोप कधी लागली हे समजलंच नाही. पहाटे 5 वाजता आम्हाला राज सिद्धीने उठवले आणि बसमधून उतरायला सांगितले. डिसेंबर महिना असल्यामुळे थंडीही खूप होती. आम्ही सगळे खाली उतरलो तर आम्हाला खूप वेगळं वाटलं. फायनली आम्ही गावी पोहोचलो होतो. आम्हाला अजून थोडा प्रवास करायचा होता, पण आम्ही चहासाठी उतरलो होतो. आम्ही चिपळूणमधील सावर्डे गावात होतो. चहा वगैरे घेऊन आम्ही बसमध्ये बसलो. आम्ही प्रवासाला पुन्हा सुरुवात केली. 7 वाजले होते. आता आम्हाला जिथे जायचं होतं आम्ही तिथे पोहोचलो होतो, म्हणजेच रत्नागिरीमध्ये. बसमधून उतरल्यावरच आम्हाला समोर एक वाडा दिसला. तो फारच जुना होता, पण इथे असलेले वातावरण त्या वाड्याची शोभा वाढवत होते. आम्ही सगळ्यांनी आत प्रवेश केला तसं आमच्या अंगातून एक भीतीची लहर गेली. सगळेजण जागीच शांतपणे उभे राहिले. त्यानंतर आम्ही आत गेलो. सगळीकडे धूळ पडलेली होती. आम्ही सगळे बॅग बाहेरच ठेवून आतली साफसफाई करू लागलो. साफसफाई होईपर्यंत 9:30 झाले होते. आम्ही सर्व बॅग आतमध्ये आणून हॉलमध्ये ठेवल्या आणि अंघोळ वगैरे करून हॉलमध्येच बसलो. सिद्धीने तेवढ्यात नाश्त्यासाठी पोहे बनवून आणले. आम्ही तिथे गावाप्रमाणे चुलीवर जेवण बनवत होतो. आम्ही ते करून थोडं अंगणात गप्पा गोष्टी करत बसलो. तेवढ्यात कोणास ठाऊक सिद्धी अचानक कुठेतरी गेली. सगळेजण तिला बघू लागले. राजही अंगणाच्या बाहेर बघू लागला, पण ती कुठेच नव्हती. श्वेता आणि चिरागला ती दिसली. त्यांनी मोठ्याने आवाज दिला. तसे आम्ही सगळेजण त्यांच्या आवाजाच्या दिशेने पळालो. तिथे असलेले दृश्य काही वेगळेच होते. सिद्धी अडकळीच्या दाराजवळ पडलेली आणि तिच्या भोवती कुंकूचे रिंगण होते. ते कोणालाच कळत नव्हतं. सगळ्यांनी सिद्धीला पकडून बेडरूम मध्ये नेलं. तिला आता शुद्ध आली होती. सगळेजण एक एक करून तिला विचारू लागले, पण ती काहीच बोलत नव्हती. अचानक तिच्या तोंडून असे काही शब्द बाहेर आले. ते ऐकून आमच्या सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. मी सिद्धी नाही, मी माया आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुलबुवा. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला भूतांचे प्रकार, गोष्टी, सिनेमे यांबद्दलचे नियमित अपडेट मिळत राहतील. इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.